Hello everyone, this is Dheeraj here and today we are going to start with a new chapter of 7th SSC Maharashtra board. तर एक्झॅक्टली या चॅप्टरचं नाव आहे न्यूट्रिशन इन लिव्हिंग ऑर्गॅनिझम. आज आपण हा चॅप्टर सुरुवात करणार आहे. न थांबता आता या चॅप्टरची आपण सुरुवात करूया. लेट्स रोल द इंट्रो. सो आता आपण आलो आहे मेन स्क्रीन वरती. या लेसनचे स्टार्ट करूया आपण. What is malnutrition question पासून. So what is malnutrition exactly? Malnutrition is lack of proper nutrition caused by not having enough to eat. म्हणजे असे छोटे छोटे मुलं आहेत ज्यांना रोज डेली जेवायला भेटत नाही प्रॉपर. दिवसातून एकदा भेटतं नाही तर कधी कधी भेटत पण नाही. असे जे मुलं आहेत त्यांना malnutrition होतं. कळतंय तुम्हाला? आता तुमच्या समोर एक फोटो येईल. तर या छोट्या मुलाला बाळाला जेव्हा तुम्ही बघताय तर त्याची बॉडी कशी एकदम पातळ आहे आणि त्याचं पोट काय आलेलं आहे, बाहेर आलेलं आहे. मग हे जे पर्टिक्युलर तुम्हाला जे दिसतंय ह्याला आपण बोलतो मलन्यूट्रिशन. सेकंड क्वेश्चन काय आहे, विच आर द वेज टू प्रिव्हेंट मलन्यूट्रिशन. आता मलन्यूट्रिशन होऊ नाही याच्यासाठी काय करायचं. द बेस्ट वे टू प्रिव्हेंट मलन्यूट्रिशन इज टू ईट अ हेल्दी बॅलन्स डाएट. आता मलन्यूट्रिशन होऊ नाही त्यासाठी काय करायचं, प्रॉपर डाएट घ्यायचं. प्रॉपर डाएट मध्ये काय येतं, आपण जे घरी खातो ते, जसं मम्मी आपल्याला चपाती भाजी बनवून देते ते. पिझ्झा बर्गर नाही, जे पण पिझ्झा बर्गर खाणार आहे त्याला पण मलन्यूट्रिशन होणार आहे. सो पिझ्झा बर्गर नाही, जे प्रॉपर बॅलन्स डाएट घ्यायचं जे घरी बनवलेलं असणार आहे त्यांनी तुम्हाला मलन्यूट्रिशन होणार नाहीये. न्यूट्रिशन, सम लाइफ प्रोसेसेस गोज ऑन continuously in living organisms. Substances which are digested and assimilated from obtaining energy and for the growth of health of our body are called foodstuffs. म्हणजे आपल्याला माहिती की आपल्या बॉडीमध्ये काय असतात, लाईफ प्रोसेसेस चालू असतात. म्हणजे कुठली ना कुठली तरी प्रोसेस आपल्या बॉडीमध्ये चालू असते. जसे की हार्ट पंप करताय, ब्लड सर्क्युलेशन होत आहे, असे भरपूर वेगवेगळे डायजेशन होते. हे सगळ्या गोष्टी आपल्यामध्ये चालू आहेत, ते आपल्याला माहिती आहेत, आपल्या बॉडीमध्ये चालू आहेत, पण आपल्याला ते कळत नाहीये. बरोबर आहे. जसं की डायजेशन होतंय, आपण गोष्टी आतमध्ये घेतोय. ते का घेतोय, ॲसिम्युलेशन म्हणजे काय, आतमध्ये आपण जेवण घेतोय. तर ते घेतोय, ते कशासाठी घेतोय, एनर्जी भेटण्यासाठी. आणि ती जी एनर्जी आहे ती कशासाठी यूज करतो आपण, ग्रोथसाठी आणि आपण हेल्दी राहू त्यासाठी. बरोबर आहे. मग अशा गोष्टी जे आपण आतमध्ये घेतोय म्हणजे खातोय त्याला आपण काय बोलणार आहे, फूडस्टफ्स. समजले सगळ्यांना. वी गेट सेव्हरल टाइप्स ऑफ न्यूट्रिएंट्स फ्रॉम फूडस्टफ्स. न्यूट्रिएंट्स कॅन बी क्लासिफाइड इंटू टू टाइप्स, नेमली मॅक्रोन्यूट्रिएंट्स अँड मायक्रोन्यूट्रिएंट्स. मग फूड आपण काय करतो, जे पण न्यूट्रिएंट्स घेतो, भरपूर वेगवेगळ्या टाईपचे न्यूट्रिएंट्स जे आपण फूडस्टफ्स मधनं घेतो. त्याच्यामधले मेन दोन आहे कोण आहे, मॅक्रोन्यूट्रिएंट्स आणि मायक्रोन्यूट्रिएंट्स. समजतंय. न्यूट्रिएंट्स लाईक कार्बोहायड्रेट्स, प्रोटीन्स अँड फॅट्स आर रिक्वायर्ड इन लार्ज क्वांटिटी. म्हणजे जे न्यूट्रिएंट्स जसे कार्बोहायड्रेट्स, प्रोटीन्स, फॅट्स हे काय आहेत, आपल्याला खूप प्रमाणामध्ये लागतात, खूप जास्ती लागतात. मग असे जे न्यूट्रिएंट्स आहेत त्याला आपण बोलणार आहे मॅक्रोन्यूट्रिएंट्स. मॅक्रो म्हणजे काय, जास्ती, मोठं. आणि मिनरल्स अँड विटॅमिन्स आर रिक्वायर्ड इन व्हेरी स्मॉल क्वांटिटी. आणि मिनरल्स आणि विटॅमिन्स आहेत ते आपल्याला खूप कमी लागतं, जास्ती नाही लागत आहे. मग असे न्यूट्रिएंट्सला आपण बोलणार आहे मायक्रोन्यूट्रिएंट्स. कळलं. दोन टाईपचे न्यूट्रिएंट्स आहेत, मॅक्रो आणि मायक्रो. मॅक्रो आणि मायक्रो. The process of taking in and using food which takes place in living organism is called nutrition. Nutrition म्हणजे काय, जेवण आतमध्ये गेलं आणि त्याला यूज करणं, त्याला काय बोलणार आहे आपण, न्यूट्रिशन. आता न्यूट्रिशन कशाला लागतं, नीड फॉर न्यूट्रिशन टू सप्लाय एनर्जी रिक्वायर्ड फॉर डुईंग वर्क. आपल्याला जी एनर्जी लागते कशासाठी, काम करण्यासाठी. ग्रोथ अँड डेव्हलपमेंट ऑफ द बॉडी, आपल्या बॉडीची डेव्हलपमेंट करण्यासाठी, वाढण्यासाठी. बरोबर आहे. टू रिप्लेस द डॅमेज सेल अँड रिपेअर टिश्यूज, म्हणजे आपल्यामध्ये बॉडीमध्ये एखादा कुठं कट झालाय ना तर एखादा आपल्यामध्ये सेल आहे तो खराब झाला असेल त्याला रिप्लेस करण्यासाठी आणि नवीन एक सेल तयार होऊ त्याच्यासाठी लागणार आहे. टू फाईट डिसीज, आपण जेवलंच नाही आणि आपल्या बॉडीमध्ये आपण आजारी असणार आहे आणि आपण काय खाल्लंच नाही तर आपल्याला काय होतं, आपल्याला डिसीज जो आहे तो वाढू शकतो. म्हणून प्रॉपर जेवण केलं, आपण आजारी असेल तरी आपण काय करतो, अशी फाईट करू शकतो. Autotrophic nutrition, some organism can produce their own food and thus nourish themselves. This is called autotrophic nutrition. म्हणजे थोडेफार ऑर्गॅनिझम्स आहेत ते स्वतः जेवण बनवतात, त्याला आपण काय बोलणार आहे, ऑटोट्रॉपिक न्यूट्रिशन. Autotrophic nutrition, some organism depend on other organism, plants or animals for their food. म्हणजे थोडे ऑर्गॅनिझम्स दुसऱ्यांवरती डिपेंडेंट राहतात त्यांच्या फूडसाठी.
अशा ऑर्गॅनिझम्सला आपण बोलणार आहे हेट्रोट्रॉपिक न्यूट्रिशन. समजलंय सगळ्यांना? आता सगळ्यात पहिले ऑटोट्रॉपिक प्लांट्स. हाऊ डू प्लांट्स प्रोड्यूस देअर ओन फूड? आपल्याला माहिती आहे का की प्लांट्स कसे प्रोड्यूस करतात त्याचं फूड, स्वतःचं फूड कसं बनवतात ते माहिती आहे का? तर ते कसं बनवतात, इफ माहिती असेल तर मला कमेंटमध्ये त्याचा आन्सर पाहिजे. आपण पुढे जाऊया. प्लांट्स ऑल्सो नीड फूड फॉर देअर ग्रोथ. कशासाठी लागतं त्यांना पण फूड कशाला लागतं? त्यांची वाढ करण्यासाठी, मोठं होण्यासाठी, बरोबर आहे. दे कॅन प्रोड्यूस देअर ओन फूड विथ द हेल्प ऑफ सनलाईट अँड क्लोरोफिल. आता ते त्यांचं जेवण कसं बनवणार आहे? तर ते बनवणार आहे त्यांचं जेवण कुणाची हेल्प घेऊन? सनलाईट आणि क्लोरोफिलची हेल्प घेऊन. कळते सगळ्यांना? सनलाईटचं इमेज आहे, सनलाईटचं तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, आणि क्लोरोफिलचं इमेज. Plants make their food in their leaves using water and nutrients from the soil and carbon dioxide from the air. मग आता ते फूड बनवण्यासाठी त्यांना काय काय गोष्टी लागतात तर ते ॲक्च्युली फूड कुठं बनवतात? लीव्समध्ये. आणि काय काय गोष्टी लागतात? वॉटर लागतंय, जे कुठं भेटतं त्यांना? सॉईलमधनं भेटतं, जे रूट्स ॲब्झॉर्ब करतात. आणि कार्बन डायऑक्साईड भेटतं, ते कुठनं भेटतं? एअरमधनं. आणि ही जी प्रोसेस आहे फूड बनवण्याची, ह्या प्रोसेसला आपण बोलणार आहे फोटोसिंथेसिस. कळतंय? तर एक्झॅक्टली या प्रोसेसमध्ये काय होत आहे की कार्बन डायऑक्साईड जे आहे त्याला आपण ऍड करणार आहे कोणाबरोबर? वॉटर बरोबर. कुणाच्या प्रेझेन्समध्ये? सनलाईट आणि क्लोरोफिलच्या हेल्पने. मग आपल्याला काय भेटणार आहे? फूड. म्हणजे त्याला आपण काय बोलतो? ग्लुकोज. आणि ऑक्सिजन काय आहे? बाहेर सोडणार आहे ते. समजतंय? ह्याचा मॉलिक्युलर जे फॉर्म्युला आहे तो कसा आहे? 6 कार्बन डायऑक्साईड प्लस 6 वॉटर म्हणजे H2O. त्याने आपल्याला भेटणार आहे 6,6H12O6 जे आहे ग्लुकोज, आणि 6 ऑक्सिजनचे मॉलिक्युल्स. समजते सगळ्यांना? प्लांट्स कन्वर्ट लाईट एनर्जी इनटू केमिकल एनर्जी अँड स्टोर इट इन द फॉर्म ऑफ फूड. म्हणजे प्लांट्स काय करतायत? जी लाईट त्यांच्याकडे येते म्हणजे ती झाली त्यांच्यासाठी एनर्जी. मग लाईट एनर्जीला ते कन्वर्ट करतायत केमिकल एनर्जीमध्ये, आणि मग ती केमिकल एनर्जी त्यांनी बनवलेली आहे तिला ती स्टोर करतात कशाच्या फॉर्ममध्ये? फूडच्या फॉर्ममध्ये. वॉटर, मिनरल्स अँड सॉल्ट्स आर ॲब्झॉर्ब बाय रूट्स फ्रॉम द सॉईल. आता रूट्स काय काय ॲब्झॉर्ब करतायत? वॉटर करतायत, मिनरल्स करतायत, आणि सॉल्ट्स. हे 3 आहे गोष्टी जे रूट्स काय करतात? ॲब्झॉर्ब करतात सॉईलमधनं. द स्टेम ट्रान्सपोर्ट दॅम अप इन द लिव्स. आता स्टेम काय करणार? मग ते जे रूट्सने ॲब्झॉर्ब केलेलं आहे ते कुठं नेणार? ते स्टेम कुठं नेणार? लीव्सकडे नेणार आहे. द लीव्स हॅव मायक्रोस्कोपिक ओपनिंग्स कॉल्ड स्टोमाटा थ्रू विच दे टेक इन द CO2 फ्रॉम द एअर. आता जे लीव्स आहेत त्या लीव्स वरती आपण जेव्हा त्याला एकदम झूम केलं, असं बारीक झूम केलं, मग तुम्हाला दिसणार आहे काय? स्टोमाटा, ज्याचा इमेज तुमच्या समोर आहे. तर हे जे स्टोमाटा आहे ते छोटे छोटे ओपनिंग्स असतात. मग त्याच्यामधनं काय घेतलं जातं? कार्बन डायऑक्साईड आतमध्ये घेतलं जातं. तर क्लोरोप्लास्ट प्रेझेंट इन द लीव्स कंटेन क्लोरोफिल. मग हे जे तुम्हाला इथे इमेज दिसतंय हे आहे लीफचा इमेज. मग त्याच्यामध्ये काय असतं? सेल लीफचा. मग त्या सेलमध्ये असतं क्लोरोप्लास्ट, आणि ह्या क्लोरोप्लास्टमध्ये असतं क्लोरोफिल विच ॲब्झॉर्ब सनलाईट. आणि हे क्लोरोफिल जे आहे ते काय करतं? सनलाईट ॲब्झॉर्ब करतं, हेल्पिंग टू कन्वर्ट कार्बन डायऑक्साईड अँड वॉटर इनटू फूड. आणि हेल्प काय करतं मग ते? हे क्लोरोफिल जे आहे ते सनलाईटला ॲब्झॉर्ब करतं आणि कशाला? कार्बन डायऑक्साईड वॉटरला कन्वर्ट करण्यामध्ये मदत करतं. कशामध्ये? ग्लुकोज आणि ऑक्सिजनमध्ये. ऑक्सिजन इज गिवन आउट इन दिस प्रोसेस. Beside leaves, photosynthesis takes place in some other parts like green stem too as they contain chlorophyll. आता तुम्ही पाहिलं तर जेवढे पण ग्रीन कलरचे स्टेम असू नाहीतर लीफ असू त्याच्यामध्ये क्लोरोफिल असणार आहे, कारण क्लोरोफिलचा पण कलर काय आहे? ग्रीन आहे. त्याच्यामुळं कधी कधी स्टेम असतात ते जे ग्रीन कलरचे स्टेम्स असतात ते पण काय करतात? मग फोटोसिंथेसिस करतात. आता इथे एक प्रश्न आहे, हाऊ डज फोटोसिंथेसिस ऑकर इन रेड, डार्क रेड अँड पर्पल कलर्ड लीव्स. आता प्रश्न पडला आपल्याला की थोडेफार जे लीव्स असतात ते तर काय असतात? रेड कलरमध्ये असतात, पर्पल कलरमध्ये असतात, पण आपल्याला माहिती की फोटोसिंथेसिससाठी क्लोरोफिल लागतं जे ग्रीन कलरमध्ये आहे. मग हे लोक कशा फोटोसिंथेसिस करत असणार आहे? तर ह्याचा आन्सर आहे plants like Rio and crotons which are purple, red, non-green in color have higher percentage of pigments like anthocyanins, xanthophyls, carotenoids etc. It does not mean that they lack in chlorophyll. म्हणजे यांच्याकडे हे सगळे पिगमेंट्स आहेत, त्याचा अर्थ हे नाही होत की त्यांच्याकडे क्लोरोफिल नाही. दे डू नॉट हॅव क्लोरोफिल. दे and they go for photosynthesis process normally as common green plants. म्हणजे त्यांच्याकडं क्लोरोफिल आहे, फक्त त्यांचा जो कलर आहे तो डार्क आहे.
त्याच्यामुळे काय होतं, ते नॉर्मल जे प्लांट जसं फोटोसिंथेसिस करतायत तसंच ते पण फोटोसिंथेसिस करणार आहे. समजते सगळ्यांना? पुढे ट्रान्सपोर्ट सिस्टीम इन प्लांट्स. आता हा वाला सेक्शन आहे तुमच्या डोक्यावरनं जाणार आहे, तरी मी खूप चांगलं ट्राय करणार आहे तुम्हाला समजवण्यासाठी. त्याच्यासाठी माझ्याकडे भरपूर सारे हे पण आहेत. आणि एक राहिलं मी मला सांगायचं की हे जे पर्टिक्युलर तुम्हाला हे जे मी सांगितलं आता हा पॅरेग्राफ, तर ह्या पॅरेग्राफसाठी माझ्याकडे खूप छानसा व्हिडिओ तुम्हाला डीपमध्ये बघायचा असेल तर त्याची मी तुम्हाला नेहमीसारखी लिंक कुठं दिली आहे, डिस्क्रिप्शनमध्ये. Transport system in plants. Take a pumpkin stem having 2-3 leaves. Cut it under the water with the sharp blade. Take some water in the conical flask and add 7 to 8 drops of ink to it. Put a pumpkin stem vertically in the flask. Observe the changes that takes place in the discuss them in the classroom. म्हणजे त्यांनी काय सांगितलं, एक पंपकिनचं झाड घ्यायचं. आता हे एक्झाम्पलपेक्षा मी तुम्हाला लिंकमध्ये दिलेलं एक्झाम्पल आहे ते जाऊन बघा. त्याच्या अगोदर थांबा, मी आधी तुम्हाला एक्सप्लेन करणार आहे, मग जाऊन ते बघा. त्या व्हिडिओमध्ये त्यांनी काय केलेलं आहे, त्यांनी पंपकिनचं झाड नाही घेतलंय, त्यांनी एक दुसरं झाड घेतलंय, पण प्रोसिजर सेम आहे. त्याच्यामध्ये त्यांनी काय केलंय की ते झाड घेतलंय, त्याचा जो रूटचा जो पार्ट आहे तो कट केलाय, पाणी घेतलंय, त्याच्यामध्ये कलर टाकलाय आणि मग ते जे झाड जे कट केलेलं ते त्याच्यामध्ये ठेवून दिले. मग भरपूर टाइम झाल्यानंतर त्यांनी परत ते ऑब्झर्व केलं, तर तुम्हाला काय दिसतंय की ते झाडचा जो कलर आहे, त्याच्या जे लीव्हचा जो कलर आहे, जो कलर आपण पानामध्ये टाकला होता तो कलर त्यांच्यामध्ये येतोय. प्लस जिथं तुम्ही कट केलं होतं तिथं पण तुम्हाला तो कलर दिसणार आहे. ह्याच्यावरनं काय कळतं आपल्याला की जे पर्टिक्युलर ती स्टेम आहे ती काय करते, वॉटर वरती घेऊन चालली आहे. तर हे कसं होत असणार आहे, एकदा जाऊन तो व्हिडिओ बघा, मी थांबलोय तुमच्यासाठी. आय गेस तुम्ही बघून आलेले आहे ते व्हिडिओ. आता आपण पुढे जाऊ, एक्झॅक्टली ते कसं होतं ते बघण्यासाठी. The transport system of plants consists of xylem and phloem. The xylem transport minerals and water from the root to all aerial parts of the plant. आता ट्रान्सपोर्टेशन कशाचं, पाण्याचं आणि बाकीच्या गोष्टींसाठी कशामध्ये, प्लांट्समध्ये, त्यासाठी दोन गोष्टी असतात. एक असतं जायलेम, दुसरं असतं फ्लोएम. जायलेम काय करतंय, जायलेम सगळे जे पाणी आणि मिनरल जे आहे कुणापासून, रूट्स पासून, इथं आता हा तुम्हाला इमेज दिसतोय याच्यामध्ये ते ब्ल्यू ब्ल्यू दिसतंय ते काय आहे, जायलेम आहे. तर जायलेम काय करतो, रूट मधनं पाणी आणि मिनरल्स घेऊन जातो वरती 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 आणि सगळ्या लीव्स आणि सगळ्या पार्ट्सला देतो. आणि फ्लोएम काय करतो, फ्लोएम ट्रान्सपोर्ट द फूड, जे ग्लुकोज आपण कन्वर्ट केलंय फ्रॉम द लीव्स. आता ते कुठं आपल्याला माहिती आहे, फोटोसिंथेसिस कुठं होते, लीव्स मध्ये. मग ते लीव्स कडनं घेतो आणि ते कुठं घेऊन जातो, इधर पार्ट्स ऑफ द प्लांट वेअर इट इज इधर कन्झ्युम्ड ऑर स्टोर्ड. अशा पार्ट्स कडे घेऊन जातो जिथं ते प्लांट काय करणार आहे, त्याला कन्झ्युम करणार आहे म्हणजे खाऊन टाकणार आहे, नाहीतर जिथं ते स्टोअर करताय, जसं की फ्रुट्स मध्ये. Though the plants have a transport system, they do not have a separate digestive or excretory system. म्हणजे त्यांच्याकडे एक ट्रान्सपोर्ट सिस्टीम आहे जसं आपल्या बॉडीमध्ये, बरोबर आहे, बट त्यांच्याकडं डायजेस्टिव्ह सिस्टीम म्हणजे आपल्याकडं कसं स्टमक आहे डायजेशनसाठी, तसं त्यांच्याकडं नाहीये. कळतंय सगळ्यांना? पुढं क्वेश्चन आहे, व्हॉट इज किमोसिंथेसिस. Chemosynthesis. Blue-green algae produce their food by chemosynthesis and plants which live in the dark. आता chemosynthesis म्हणजे एक्झॅक्टली काय आहे, synthesis organic compounds by bacteria or living organisms using energy derived from reaction involving typically absence of. आता आपल्याला फोटोसिंथेसिस माहिती आहे, फोटोसिंथेसिस इन प्रेझेन्स ऑफ काय होत आहे, लाईट होत आहे. पण किमोसिंथेसिस म्हणजे इन ॲब्सेन्स ऑफ लाईट, म्हणजे जिथं एखाद्या वेळेस लाईटच नसणार आहे. असे थोडेफार झाड आहेत जे कुठं खूप डीप मध्ये राहतात, पाण्याच्या खूप खाली राहतात, तिथपर्यंत सनलाईट पोहोचतच नाहीये. मग हे जे प्लांट्स आहेत ते कसे बनवणार स्वतःचं फूड, तर ते बनवणार केमोसिंथेसिस ह्या मेथडने, जिथं त्यांना सनलाईटची गरज नाही लागत आहे. तर असे कुठले कुठले प्लांट्स आहेत जे किमोसिंथेसिस करतात, तर ते आहे ब्ल्यू ग्रीन अल्गी. कळत आहे, मासे टाईपचे जे प्लांट्स आहेत ते काय करतात, किमोसिंथेसिसने स्वतःचं फूड बनवतात. विच आर द डिफरंट सबस्टन्सेस एक्सक्रिएटेड बाय प्लांट्स. आता कुठल्या कुठल्या सबस्टन्सेस आहेत जे प्लांट्स बाहेर सोडतात, तर ते आहेत कार्बन डायऑक्साईड, एक्सेस ऑफ वॉटर प्रोड्यूस ड्युरिंग रेस्पिरेशन अँड नायट्रोजियस कंपाऊंड्स. म्हणजे कार्बन डायऑक्साईड सोडतंय, एखाद्या जास्ती अमाऊंट मध्ये पाणी आलं असणार आहे तर ते ट्रान्सपिरेशननी बाहेर सोडून देत आहे.
प्लस नायट्रोजियस कंपाऊंड आहे त्याच्यामध्ये असणार आहे, नायट्रोजनच्या रिलेटेड जे कंपाऊंड त्याच्यामध्ये असणार आहे ते सगळं ते बाहेर सोडून देत आहे. आणि हे सगळं कुठल्या वेळेस, जेव्हा ते फूड बनवतात त्यावेळेस. समजतंय? आणि हे एक्झॅक्टली का करतायत, वाय, का? वेस्ट आर जनरली एक्सक्रीटेड आउट ऑफ ऑर्गॅनिझम ॲज दिस प्रोडक्ट्स मेट हार्मफुल. म्हणजे हे एक्झॅक्टली हे बाहेर सगळं का सोडून देतात? कारण की जास्ती पण अमाऊंटमध्ये हे गोष्टी त्यांच्या बॉडीमध्ये म्हणजे प्लांट्सच्या आतमध्ये राहिले तर प्लांट्सला काय ते हार्मफुल आहे, मग त्यांच्यासाठी ते चांगलं नाही, म्हणून ते काय करतात, ते बाहेर सोडून टाकतात. समजलंय सगळ्यांना? प्लांट्स प्रोड्यूस कार्बोहायड्रेट्स बाय द प्रोसेस ऑफ फोटोसिंथेसिस. म्हणजे प्लांट्स काय करतात, फोटोसिंथेसिस ची हेल्प घेऊन कार्बोहायड्रेट्स बनवतात. कार्बोहायड्रेट्स आर मेड फ्रॉम कार्बन, हायड्रोजन आणि ऑक्सिजन. आता कार्बोहायड्रेट्स कशाने बनलेले आहेत, कार्बननी, हायड्रोजननी, ऑक्सिजननी. प्रोटीन्स आर मेड फ्रॉम कार्बन, हायड्रोजन अँड ऑक्सिजन अँड नायट्रोजन. आता प्रोटीन जे आहे ते कशाने बनलेले आहेत, कार्बननी बनलेले आहेत, हायड्रोजन, ऑक्सिजन प्लस नायट्रोजन. हाऊ डू प्लांट्स ऑब्टेन नायट्रोजन नेसेसरी फॉर सिंथेसिस ऑफ प्रोटीन्स. म्हणजे आता त्यांना प्रोटीन्स बनवायचे तर जे प्लांट्स आहेत ते कसं भेटणार त्यांना नायट्रोजन? एअर कंटेन्स गॅशियस नायट्रोजन. आता एअरमध्ये काय असतं, नायट्रोजन असतं, ते कसं आहे, गॅस फॉर्ममध्ये. हावेवर प्लांट्स कॅन नॉट युटिलाइज गॅशियस नायट्रोजन. पण प्लांट जे आहेत ते हवेमधलं नायट्रोजन यूज नाही करू शकत. इट नीड्स टू बी फिक्स्ड, कन्व्हर्टेड इन टू कंपाऊंड्स. ते काय, जे गॅसमध्ये जे कन्व्हर्टेड नायट्रोजन आहे त्याला काय करायला पाहिजे, फिक्स करायला पाहिजे आणि त्याला कन्वर्ट करायला पाहिजे त्याचे कंपाऊंड्समध्ये. फिक्सेशन ऑफ नायट्रोजन ऑकर्स बाय बायोलॉजिकल अँड ॲटमॉस्फेरिक मेथड्स. आता हे जे कन्व्हर्जन आहे कशाचं, नायट्रोजनचं, ह्याचे दोन मेथड आहेत, बायोलॉजिकल आणि ॲटमॉस्फेरिक मेथड. आता हे ॲक्च्युली काय आहे ते आपण आता पुढे बघणार आहे. Biological fixation of nitrogen. Two different types of microorganism can bring about biological nitrogen fixation. Root nodules of the leguminous plants contain a rhizobium microorganism. These microorganisms absorb atmospheric nitrogen and convert it into nitrate, a compound. म्हणजे काय होतंय की बायोलॉजिकल प्रोसेसमध्ये काय असतं, जे हे तुम्हाला दिसतंय बाजूला लेग्युमिनस प्लांट्स. लेग्युमिनस प्लांट्स म्हणजे कसे, जे आपला ग्राउंडनट, शेंगदाणा असे जे प्लांट्स आहेत त्यांचे जे हे तर तुम्हाला व्हाईट व्हाईट जे दिसत आहेत ते आहेत काय, रूट नॉड्यूल्स. ह्याच्यामध्ये काय असतं, रायझोबियम बॅक्टेरिया म्हणून ऑर्गॅनिझम असतो, मायक्रो ऑर्गॅनिझम हे याच्यामध्ये प्रेझेंट असतो. तो मायक्रो ऑर्गॅनिझम काय करतो, तो ऍब्झॉर्ब करतो कशाला, नायट्रोजनला, आणि त्या नायट्रोजनला कन्वर्ट करतो कशामध्ये, नायट्रेट्समध्ये. आणि मग हे कन्वर्ट झालेलं नायट्रेट जे आहे ते कुणाला देतो, तो त्या प्लांटला, आणि मग ते प्लांट ते नायट्रोजनला घेऊ शकतं. Microorganisms like Azotobacter are present in the soil. They also convert atmospheric nitrogen into nitrates. असा जो ऑर्गॅनिझम आहे तो कशामध्ये प्रेझेंट असतो, सॉइल मध्ये. आणि मग सॉइल मधले जे नायट्रोजन आहे ते त्याला कन्वर्ट करतं नायट्राइट्स आणि ते नायट्रोजनच्या कंपाऊंड्स मध्ये. आणि मग ते कन्वर्ट झालेलं नायट्रोजनचं जे कंपाऊंड आहे ते कोण घेणार आहे, मग ऍब्झॉर्ब करणारे रूट्स, कशाचे, प्लांट्सचे. थोडं वर्ण गेलं मला माहिती आहे, थोडं बघा. वाटलंच तर ह्याचा मी एक लिंक, चांगला एक व्हिडिओ शोधून तुमच्यासाठी याची लिंक देतोय मी, हे जाऊन बघा, म्हणजे ते अजून क्लिअर आउट होऊन जाईल. कारण तुम्हाला इमॅजिनेशनच येत नाहीये, इमॅजिन जोपर्यंत तुम्ही करणार नाहीये तुम्हाला ती कन्सेप्ट समजणार नाहीये. त्यासाठी मी तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये व्हिडिओ देत राहतो, कारण तुम्हाला ते इमॅजिन व्हावं म्हणून. Symbiotic nutrition. In some cases, two or more than two different types of plants live together to fulfill their needs of nutrition, protection, support, etc. with each other help. This type of nutrition is called symbiotic nutrition. जसं आपल्याकडं काय म्हणतात, मन आहे, एक से बडे दो, म्हणजे एकापेक्षा चांगलं कोण आहे, दोन असलेले, बरोबर आहे. मग ते काय करतात, दोघं जण असतील तर एकामेकांना हेल्प करू शकतात, प्रोटेक्ट करू शकतात एकामेकांना. तसंच प्लांट्स मध्ये पण आहे, दोन वेगवेगळे प्लांट्स एकत्र राहतात कशासाठी, प्रोटेक्शनसाठी, न्यूट्रिशन्स घेण्यासाठी आणि एकमेकांना सपोर्ट करण्यासाठी. मग असे जे आहे या गोष्टीला आपण बोला सिम्बायोटिक न्यूट्रिशन. सम फंगाई ग्रो अराउंड द रूट्स ऑफ सम अदर प्लांट्स. म्हणजे फंगस जे आहे, बुरशी, ती काय होतीये, थोड्या प्लांट्सच्या रूट्सच्या इथं उगवती. दिस प्लांट सप्लाय न्यूट्रिएंट्स टू द फंगी अँड इन टर्न फंगी सप्लाय मिनरल्स अँड वॉटर टू द प्लांट्स. म्हणजे काय करतंय, ते प्लांट्स आहे ते न्यूट्रिएंट्स देतं कुणाला, फंगसला, आणि फंगस काय देतं त्याला, प्लांटला, मिनरल्स आणि वॉटर. सम फंगाय अँड अल्गी लिव्ह टुगेदर. थोडेफार जे फंगाय आणि अल्गी आहेत, फंगाय आणि अल्गी हे जे दोन गोष्टी एकत्र राहतात आणि
एकमेकांना मदत करतात. तर फंगाय प्रोव्हाइड्स वॉटर, मिनरल्स ॲज वेल ॲज शेल्टर टू अल्गी. फंगाय काय प्रोव्हाइड करते त्याला? फंगाय काय देते? पाणी देते, मिनरल्स देते आणि घर देते कुणाला? अल्गीला राहण्यासाठी. इन रिटर्न अल्गी प्रोव्हाइड फूड टू द फंगाय. आणि मग आता फंगस तर सगळंच देतोय त्याला, मग अल्गी काय देणार? अल्गी देणार त्याला जेवण म्हणजे फूड. लीचेन इज अन एक्झाम्पल ऑफ सिम्बायोसिस बिटवीन अल्गी अँड फंगाय. आता लीचेन जे आहे त्याचा इमेज हे तुम्हाला भरपूर सारे जागांवरती दिसलं असणार आहे. हे एक एक्झाम्पल आहे कशाचं? सिम्बायोटिक न्यूट्रिशनचं. समजतंय?